नमस्कार, मी आता तुम्हाला काफ्रे मासा म्हणजे काला पापलेट तो फ्राय कसा करायचा तो दाखवते। मधले पीस काढून घेतल्यात आणि शेपटाकरला भाग आणि डोक्याकरला भाग त्याचं कालवण बनवलं आहे। हे बघा त्याची बोटी किती मोठी आहे ते बघा, हे बघा, हे बघा किती मोठे आहे ते। एवढा पापलेट हा मोठा आहे, सरगा बोलतात त्याला, सरगा। त्याच्यासाठी साहित्य बघा, हे मिरच्या घेतल्यात 2-3, लसूण, आलं, निंबू घेतलंय। तुम्हाला जर चिंच किंवा कोकम घ्यायचं असेल तरी घेतलं तरी चालेल। कोली मसाला 1 चमचा, अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ, थोडीशी कोथिंबीर। चला आपण सुरुवात करूया। आता वाटण करते। हे बघा मिरच्या टाकल्यात, आता लसूण टाकते, आलं, कोथिंबीर, थोडासा 1 चमचा पाणी टाकते न वाटण करून घेते। हे बघा असं बारीक वाटून घेतलंय। आता हे सर्व मिक्स करते, थोडंसं निंबू पिळते। आता मिक्स करून घेते। हे बघा मिक्स करून झालंय। आता वाटण लावून घेते। असे लावून घ्यायचे, असं सर्व वाटण लावून घेऊया। हे बघा वाटण लावून झालंय। आता याला 10 मिनिटं असंच राहू दे। तेल आपलं तापलंय। तर पलटी मारते। एक 1.5 मिनिटां पलटी मारून घ्यायचं। फ्राय करून झालेत, आता काढून घेते। काफ्री पापलेट फ्राय करून तयार आहे। तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा।